ऐकून घेईन बरं. आल्याबरोबर मला उपदेश करायला लागली मी ना. शिव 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 शिव, ते फार मात्र फार वाईट आहे. असतो एकेकाचा विचित्र स्वभाव. नेमकं कुठं काय बोलावं तेच मुळीच कुणाला कळत नाही हो. खरं म्हणजे मला ही कालासारी नोकरी सलती त्यांच्या डोळ्यात. मला सुद्धा नेमकं हे म्हणायचं होतं, पण करणार काय. या म्हाताऱ्या कानाने खूप ऐकलंय तुझ्याबद्दल. काय ते? शिव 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 शिव, ते मी सांगू शकत नाही पुरा, नाही तर उगाच माझ्यावर आळ येणार. मला सांगायला काय हरकत आहे? तसं नाही. आधीच माझ्याविषयी या घरातील सर्व माणसं मन दुःखित करीत आहेत. त्याबद्दल तुम्ही निर्धार. तुमच्या एका केसाला सुद्धा धक्का पोचू देणार नाही. मग तर झालं. तरी पण ते सांगायला माझी इच्छा नाही हो. जर का त्यांना माझं जरा कळलं मग फाडून खातील ती माणसं मला. तर मी जातो बाबा. थांबा. तसे संभ्रमात पाडून तुम्हाला मी जाऊ देणार नाही. जे काय सांगायचं असेल ते निर्भीडपणे सांगा. शिव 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 शिव, फार मोठ्या पेचात टाकतोयस तू पोरा. अजित, ऐक तर, तुझ्या भैयाचा हा एक स्वार्थी डाव आहे. परदेशातून आल्याबरोबर अजितला तुझ्याकडे नोकरीला ठेवतो असं म्हणून त्या मगनलाल शेटजीकडून तुझ्या भैयाने 50,000 रुपये आणले. शिव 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 शिव, अरे खोटं बोलून मला काय मिळणार आहे का? मगरलाल शेट्टीने त्याला इतके पैसे दिले कसे? तुझी पोझिशन पाहू तुला माहित नाही याची. तू तो भूगोल शास्त्राचा कोर्स केला आहे ना, त्याची किंमत फार फार मोठी आहे अजी. जरा तुला ते कळलं नसलं तरी मोठमोठ्या खाण मालकांना तुझी योग्यता ठाऊक आहे अजी. म्हणून चुकात नाही अमरनाथी गाडी पाठवून तुला बोलवलंय बंगल्यावर. आहे तर भैया आपल्या मायेच्या जाळ्यात ओढून तुला विकत घेऊ पाहतोय तो, कळलं का? पण त्याला कुठं माहित आहे की ती सगळी पिढी ही किती पुढे चालली आहे ती. तुम्ही मला वेळीच सावध केलं, त्याबद्दल फार फार आभार आहे. शिव शिव शिव, अरे आभार कुणाचं मागतोस? तू तर मला माझ्या मुलासारखाच आहे, कळलं का? या काका, त्याबद्दल तुम्हाला एक छोटस बक्षीस. छे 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 छे, ह्याची काही आवश्यकता होती हो? असू द्या, रोजच्या करतात आहे. छे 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 छे, केवढे केवढे दानशूर आहात तुम्ही हो. नाही तर तुमचे हे भावंडे एक नंबर कंजूस आहेत, कंजूस. बरं तर येतो मी.
विचार करतो आहे? काही नाही भैया, प्रवासाचा क्षीण झाली होतो. सिगरेट ओढून? मग काय झालं त्या? अरे त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, पण जास्त सिगरेट ओढणं हे प्रकृतीला हानिकारक असतं. ते फक्त तुमचं मत झालं भैया. तसं जर असतं तर सर्व सिगारेट कंपन्यांना आपलं दिवाळ काढावं लागलं असतं. अजित, अरे तुझ्या बोलण्यातून उपवासाची थार प्रकट होते. मला नाही तसं वाटत, कारण त्याच्या ऐकण्याचा दृष्टिकोन फार वेगवेगळा असतो. अरे असं तिरस्काराने बोलायला काय केलं आम्ही तुमचं? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाला विचारून पहा. मी अमरनाथकडे नोकरी करतो हे कळल्यावर म्हणे तुम्हाला फार वाईट वाटतं होय ना? तुम्ही सांगितलं तुला हे? मी नाही, आणखी काय सांगितलं मी? खूप काही सर. आणि त्याबद्दल तुला काय वाटलं? असल्या फालतू गोष्टीवर मी कधीच विश्वास ठेवत नसतो. माझ्या मनाला जे जे पटतं त्याचा स्वीकार करतो मी. पण ते करीत असताना आपल्या कुटुंबाबद्दल थोडी तरी सहानुभूती बाळगायला हवी होती माणसाने. अरे मीनाने जे तुला सांगितलंय ते सर्व खरं आहे. पण का? कशासाठी? तुझ्या भल्यासाठी. माझ्या भल्यासाठी की तुमच्या स्वार्थासाठी? अजित, भैया, तुमच्या हातातलं खेळणं होऊन राहिला मी काही 2 वर्षाचा पोर नाही. अरे आणि 2 वर्षाच्या पोराला जितकी अक्कल असते त्याच्या 1 पटीनं सुद्धा तुझ्या जवळ ती शिल्लक राहिली नाही. ती विकून खालीस तू परदेशात जाऊ. माणूस तिला तिलांजली देतो आहेस तो अजित. इतर भावनाप्रमाणे मी तुमचा गुलाम होणार नाही भैया. माझं हित कशात आहे हे मला चांगलं कळतं. पण भैया, स्वतःच्या स्वार्थासाठी कुटुंबातील इतर माणसाची बळी घेतली. तांदूळपणाचा बुरखा पांघरून मायेचा फसवादार पसरवला. अजित, काहीतरी तुला ठाऊकच होतं की मी हा असा एका पायाने अधू म्हातारपणी कुणाचा तरी तुम्हाला आधार हवा होता, म्हणून स्वतःच्या बहिणीला तारुण्याच्या आगीत जाळून टाकतो आहेस तू. अजित, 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 थांबव हे सारं. मला असंही होत रे अजित, मला असंही होत आहे. होणारच. तुमच्या मर्मावर घाव घातलाय मी. तुमचं खरं स्वरूप उघड केलंय. मीनाला काय वाटेल त्याचा कधी विचार केला तुम्ही? कसा करा? स्वार्थाने अन्न बांधायस तू भैया, स्वार्थाने अन्न बांधलायस आणि इतरांनाही अज्ञानाच्या काळोखात फेकून दिलं. नाही रे, नाही रे अजित, मी तसं जाणून बुजून काहीच केलं नाही. तुम्हा भावण्यासाठी मी उदबत्ती सारखा जळत पिचत आलोय. तुमच्यासाठी मी माझ्या सुखावर निखारे ठेवले. तुम्हा सर्वांचं जीवन सुखर करण्याकरिता. मग मी ही पत्करलेली नोकरी तुमच्या डोळ्यात का सर? का कसं सांगू तुला अजित? तो माझा फार मोठा इतिहास आहे. माझ्या या अपंग पायाची त्यात व्यथा दडली आहे. अजित, अजित, तू कुणाकडे ही नोकरी केलीस तरी मला चाललं होतं, पण तू अमरनाथकडे नोकरी करू नकोस रे. ते आता शक्य नाही. अमरनाथला शब्द देऊन मोकळा झालोय मी. अरे तुझ्या शब्दाला एवढी किंमत? आणि मी म्हणजे कोण वाटले रे तुला? ते मला अजून नीटसं कळलेलं नाही. अजित, तू जसा अमरनाथचा शब्द दिला आहे, तू जसा अमरनाथला शब्द दिला आहेस तसा मी मगनला शेखजीना सुद्धा शब्द दिलाय तुला नोकरीवर ठेवतोय म्हणून. आणि ऍडव्हान्स म्हणून 50,000 रुपये घेतलाय. अजित, भैया, मला खरेदी करू पाहत होतास त्या पैशाने? तसं नाही रे भैया. मग सांग, कशासाठी इतके पैसे घेतले होते? मीनाच्या लग्नासाठी. मीनाच्या लग्नासाठी? होय भैया, देऊन टाक ते सर्व पैसे मगनलाल शेठजीचे. तुला पैसे हवे असतील तर मी घेऊन येतो अमरनाथकडून. मला नको आहे ते अमरनाथचे पैसे. पण का? ते मी तुला सांगू शकत नाही. तर मग हा माझा हट्ट मी सुद्धा सोडणार नाही. काय काय म्हणालास तू? माझा हट्ट मी सुद्धा सोडणार नाही. भैया, भैया, हे बघ, आत्ताच्या आता सर्व पैसे देऊन टाकते मगला.
मीना मीना काय सांगतेस तू हे? खरं ते सांगते मी माझ्या जीवनाचा निर्णय बदलला आहे. पण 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 तो निर्णय चुकीचा आहे असं नाही तुला वाटत? भैया आमच्या जीवनातील सर्वच गणिते चुकलेली आहेत. मग हे एकच गणित कसं बरोबर होईल? मीना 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 केवढा त्याग करते आहेस तू आमच्यासाठी? हा त्याग नाही भैया, माझं ते कर्तव्य आहे. मीना तुझ्या मनात काय आहे याचं पुढं मला कळत नाही ग. भैया, माणसाच्या जीवनातील सगळीच पुढे सुटतात असं नाहीये. हे आपलं ते आपलं असं आजपर्यंत तू म्हणत आलास पण ते सगळं खोटं आहे भैया. या गुड कथेची कथा नाच कळला नाही भैया. जगात काही सारा शोधत असतं असं नाही, तर ते ठिकाण निघण्याचा सुद्धा धाड संभव असतो. एकमेकाची दिशाभूल करणारी असते. तुझ्या हृदयात मायेचा सागर वास करतो आहे, पण आता त्यात वळवा पडलाय भैया. त्यातून आता तुला सही सांगा बाहेर पडलं पाहिजे. भैया तुला आता आधार हवाय कुणाचा तरी, तुला आधार हवाय. मीना मीना भैया माझे
काय नाटककार महाशय, काय कसला विचारात घडून गेला आहे? अरे पण इतका कसला गंभीर विचार करतो आहेस तो? अरे पण काय करतोस काय? आनंदा, तुला मेहनत वगैरे आहे का नाही रे? वा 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 वा, आजकाल बराच गंभीर बनत चालला. ते जाणून घ्यायला तसं आत्मज्ञान मिळायला हवं. तुझ्यासारख्या मूर्खाला कसं कळेल ते? हे शण्या, उगाच भाव पाहू नकोस हा. जो वेळपर्यंत तुझा एखादा नाटक रंगभूमीवर येत नाही, तो वेळपर्यंत तू जातीवंत कलाकार होणार नाही. दिल धर मेरे यार, मी जे आता नाटक लिहिलं ना, ते इतकं मस्त आहे म्हणून सांगू, सारा जगाला धक्का बसणार आहे. आहेस कुठं तू? अरे मी आहेस इथं तुझ्या समोर. जगाला हादरा बसायला तू मंगळावर कुठे सॉरी तर करणार नाही ना? ते काहीच नाही. नाटक लिहिणं म्हणजे चंद्रावर जायचं इतकं सोपं काम नाही. ते चंद्रावर जायला माणसानं यंत्र वापरायला हवं. नाटक लिहिणं म्हणजे डोक्याचा यंत्राचा ताण घ्यावा लागतं. आयुष्यभर नाटकाची स्वप्नात रचित बसतो, पण मला नाही वाटत तू या जन्मी नाटककार होणार म्हणून. आनंदा, मी जे हे नाटक लिहून पुरं केलं ना, ते इतकं मस्त आहे म्हणून सांगू, त्याच्यावरच मी विचार करत होतो. तो तुझ्या तोंडाची स्माल आहे तिथं आली. माझा मूडच ऑफ झाला. काय कटकट आहे रे तुझी. हसू नकोस आनंदा. दिल्ली येता भरणाऱ्या नाटक स्पर्धेला मी माझं नाटक पाठवणार आहे. त्या स्पर्धेत तुझी दांडी नाही उडाली म्हणजे झालं. मिळवली तसं काही होणार नाही. मोठमोठ्याची नाटकाची परायणी घेऊन मी अगदी नाटक मारून लिहिलं आहे. अशी आपली खाण्यासाठी नाही. उगाच काय तर असं बोलू नको. अजा, एक एकदा मला तुझी फार कीव करायची वाटते रे. ते काम ना, ही तुझी गडबड नो. कधी कधी वेळेवर जेवण सुद्धा नाहीस म्हणतो. आनंदा, जातीवंत कलाकाराचं असं जीवन असतो. स्वतःच्या कलेसाठी जगणं हे तुला ते नाही कळायचं. त्यासाठी कसलेल्या कलावंताचा त्याचा बिंदूच हवाय. लागल्यास तत्वज्ञानाचे डोस पाजायला. अरे हे तुझं बोलणं कथा कादंबरी नाटकात बोलणं ठीक असतं. यावर त्याचा काही उपयोग होणार नाही.